मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी ऑलरेडी डायरेक्शन्स दिल्ले आसा, आम्ही चर्चा केल्ली आसा आणि आम्ही हे फुडें व्हरपाचो आमचो प्रयत्न. सर अभयारण्यात तुम्ही टायगर हाडतो म्हणून सांगितलं गेलं. कारण बोंडला अभयारण्यामध्ये त्या तरीची फॅसिलिटी नाही आहे. टायगर ठेवला मी एक आय एम ऑल्सो पॅशनेट लवर ऑफ वाईल्ड एनिमल्स and I don't want to bring a tiger there without having that type of an enclosure or that type of a facility. Tigers need a bigger thing, so we have already put up a proposal to Government of India that we need a park to be developed. So Sangena and Netrabali will have to take up certain area, fence it. There is a lot of work. म्हणून I am after the forest department, forest management plan. आणि काल बी तुम्ही जे माधवीचे उजो जो लागला त्याच्या 60व्या गावात ते होईल ते तुम्ही सर विजिट करले तर आम्ही आयज विजीट करतलो आणि विजीट करून हांव कितें आहा ती परिस्थिती पळयतलो. पण त्याच बरोबर एक लक्षात घ्या की फॉरेस्ट डिपार्टमेंटाक पायार दवरपाचें काम हांवें केल्लें आसा. ते सगळे कडेन वचून सगळे इन्स्पेक्शन करून हे सगळे जाग्यार हाडपाक म्हणून PCC अजून पर्यंत जायना ना. पण कितें आहा ते कोणी तरी ते कितें तरी ते काजी बी विणटाना बी त्या तरेन आमचे कोणी तरी लायल्या ते. काल सौरभ कुमाराक मुख्यमंत्री खबर आहा की सौरभ कुमार PCCबाक स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन दिला. कलेक्टर, फायर फोर्स हे सगळे घेऊन थंय लक्ष घाला म्हणून. आमचे सगळे DCF थंय आसात आणि तांकां इन्स्ट्रक्शन दिल्यात तसले बेगीन ते कशें जाता बिकॉज सम एरियाज आर इनएक्सेसिबल and as a result of this there should not be any further damage. So they are all there on the site. So we will submit a report to Honorable Chief Minister today.